किं नो राज्येन गोविन्द किं भोगैर्जीवितेन वा येषामर्थे काङ्क्षितं नो राज्यं भोगः सुखानि च त इमेव स्थिता युद्धे प्राणस्त्यक्त्वा धनानि च आचार्यः पितरः पुत्रास्तथैव च पितामहा मातुलः श्वशुरः पौत्रः श्यालः सम्बन्धिनस्तथा एतान्नाहन्तुम् इच्छामि ज्ञातोऽमि मधुसूदना अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोः किं नो मही कृते निहत्य धार्तराष्ट्राणां का प्रीति स्यात् जनार्दन। गोविंदा, ये राज्य सुख आणि जीवनान कसं लाभ या पुरा आमकां कोणा खातीर जाय की त्या पुरा जन या युद्धभूमीन तूं आसची। मधुसूदना, केदना मिगेल पूरा गुरुवर पित्र पुत्र पितामह माम माव पौत्र मेवणे आणि बाकी संबंधी आपणाले दुड्डू आणि आपणाला आयुष्य दिवच्याक मिगेल मुखार राबल्यांची त्यांनी म्हाका मारूंक तयार आसूं पुरोची जाल्यार हांव तांकां मारूंक तयार कसले जावं का? जनार्दना, हांव सकड़ा उठून लढाई करूंक तयार ना। हे युद्ध केल्यार म्हाका हे भूमी कसले पुरा 3 लोक मिळूं पुरो जाल्यार धृतराष्ट्राले पुताक मारनू म्हाका कसो खुशी मेळटलो देवा।